नमस्कार मैत्रिणींनो, साचीत मॉम किचनमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण मॅगीला पर्याय असा शेवईचा उपमा बनवणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 कप मी रव्याच्या शेवया घेतलेल्या आहेत। वजनी प्रमाणात म्हणतात तर 100 ग्रॅम प्रमाणात आहेत ह्या। 1 मध्यम आकाराचा टमाटा कापून घेतलेला आहे। 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। ही थोडीशी मोहरी आहे। गाजर मी बारीक कापून घेतलेला आहे। ही फरस भी बारीक कापून घेतलेली आहे मी। हे चवीनुसार लाल तिखट आहे। हे मीठ आहे। 1 शिमला मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे। मॅगी मसाला आहे। हे 1 चमचा धने पावडर आहे। अर्धा चमचा जिरे पावडर आहे। थोडीशी हळद आहे। थोडी कोथिंबीर आहे। कढीपत्त्याची पानं आहेत थोडीशी आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत छोट्या। पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकत आहे। आता शेवया आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत। गॅसची फ्लेम मी एकदम मंदच ठेवलेली आहे। एक 2 मिनिटांसाठीच फक्त थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। आपल्या शेवया भाजून झालेल्या आहेत। आता आपण त्या वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया। गॅसवर मी पातेले ठेवलेले आहे। पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता आपण भाजून घेतलेल्या शेवया थोडा 1-2 मिनिटांसाठी फक्त उकळून घ्यायचे आहेत। साधारण 2-3 कप पाणी असेल। पाणी उकळलेलं आहे। गॅस मी आता बारीक करत आहे। आता आपण भाजून घेतलेल्या शेवया टाकायच्या आहेत। फक्त 1-2 मिनिटांसाठी आपल्याला त्या उकळून घ्यायच्या आहेत। मध्यम गॅसवरती मी 4-5 मिनिटांसाठी शेवया उकळून घेतलेल्या आहेत। ते शिजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि एक चाळणी ठेवली आहे त्यावरती आपण याला गाळून घ्यायचं आहे। असं हलवून घ्यायचं आहे। जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निथळून जायला पाहिजे। एक पॅन ठेवला आहे त्यामध्ये मी छोटी पळी तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झालेलं आहे। आता आपण मोहरी टाकूया। मोहरी छान फुलल्यानंतर आपण बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंतच आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे। कांदा छान मऊ झालेला आहे। आता मी 2 मिरच्या अशा मधोमध कापून घेतलेल्या आहेत। कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। तेही छान थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे। काही सेकंदांसाठी कढीपत्ता आणि मिरच्या परतून घेतलेला आहे। आता आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकूया। टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे आपला टोमॅटो पटकन शिजला जातो। टमाटा हे आपला मऊ झालेला आहे। आता आपण लाल तिखट टाकूया। धने आणि जिरे आणि हळद पावडर टाकूया। मॅगी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे। छान सुगंध येईपर्यंत मसाले हे भाजून घेतलेले आहेत। आता बारीक कापून घेतलेलं गाजर टाकूया। बीन्स टाकूया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी घेऊ शकता। शिमला मिरची टाकूया। भाज्या आपल्याला थोड्याशा हलक्याशा वाफवून घ्यायच्या आहेत। त्याच्यातला क्रंचीसपणा जाऊ द्यायचा नाहीये। थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत। त्यावरती झाकण ठेवूया। आता आपण झाकण खोलून पाहूया। मंद गॅसवरती मी 2-3 मिनिटांसाठी भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत। आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आता आपण वाफवून घेतलेल्या शेवया टाकायच्या आहेत।
मिक्स करून घ्यायचं आहे। आपला हेल्दी शेवयाचा उपमा तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।